तर भूछत्राच्या संदर्भामध्ये जी वारुळावरती वाढली जातात आपल्याला बऱ्याच गोष्टी फार आकर्षक वाटतात. ते म्हणजे आता हे टर्मिटोमायसिस सायमी हे जे भूछत्र आहे हे वारुळावर वाटतं. त्याच्यावरती जो पापुद्रा आहे तुम्ही बघा, तो काळसर पापुद्रा आहे, त्याचं डिझाईन तयार झालेलं आहे. तर याचा फायदा होतो की पाऊस पडताना या भागाचा त्याच्या खाली बियाणी तयार झालेली असतात, सूक्ष्म बिया असतात ज्याला बॅसिडियोस्पोर्स, ती नष्ट होत नाहीत आणि हे सगळं शोषून घेतलं जातं. कारण हे रेडिएशन रेझिस्टंट आहे, याच्यावरती पाऊस पडला तरी त्याचं फारसं नुकसान होत नाही का, ते छत्रीसारखं आहे. त्यामुळे प्रश्न असा होतो की छत्र्यांचा शोधसुद्धा बाबा कदाचित या मशरूमपासून लागला की काय. आणि काही लोक असं मानतातही की छत्र्यांची किंवा सर्व तऱ्हेच्या अशा तऱ्हेच्या आपल्याला आकारांची कल्पनाही काही त्याच्यामध्ये स्थापत्य बांधकामामध्ये सुद्धा विचार केला जातो. त्या रचनांची लोकांना कल्पना आधी प्राचीन कालापासून या मशरूमपासून आली की काय. कारण आपल्याला वेगवेगळ्या साहित्य याच्यामध्ये सगळीकडे मशरूमचा उल्लेख येतो, पश्चिमेला जरा जास्तच. पण त्या मानाने आपल्याकडे दैवतशास्त्रामध्ये आणि एकंदरच ज्याला आपण भूदेवीचा पंथ म्हटला जातो, त्या भूदेवी, भूमाता, सातेरी, यल्लम्मा, रेणुका या पंथामध्ये वारुळं आणि त्याच्यावरती तयार होणारी मशरूम्स यांचा विचार करावा लागतो. कारण त्याच्यामागे काहीतरी एक फार पुरातन अशा तऱ्हेचं ऐतिहासिक सत्य दडलेलं आहे. आणि वैज्ञानिक म्हणून आम्ही ज्या वेळेला विचार करतो त्यावेळेला आमच्यासमोर या सर्व समस्या येतात की हे याचा शोध कधी लागला, खाद्यान्न म्हणून हे लोकांना कसं कळलं. कारण याला आज बाजारामध्ये मोठी मागणी आहे आणि त्यामुळे ही कुठूनही ओरबाडून वाटेल त्या किमतीला विकली जातात. आणि त्याची मागणी वाढत असल्यामुळे मग वारुळावरती काहीच शिल्लक राहत नाही आणि मग जी वाळवी असते तिचा बियाणे मिळत नाहीत, अन्नाचा पुरवठा होत नाही. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की ही अळंबी ओरबाडून खाणं योग्य नव्हे, कारण ती कृत्रिमरित्या उत्पादित करता येत नाहीत. त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघू की हा आता जो व्यापार जो आपल्याकडे गोव्यामध्ये आणि इतरत्र कोकणामध्ये वगैरे चाललेला दिसतो त्याच्यात नेमकं काय चालतं, तर हे पुढच्या व्हिडिओमध्ये. कारण ही एक प्रामुख्याने बाजारात दिसणारी जात आहे, म्हणूनच त्याच्यावर जास्त प्रकाशझोत टाकावाच लागेल.